वृद्धत्वात जे कारुण्य येतं ना चेहऱ्यावरती, ते कारुण्य समोरच्या चंद्रभागेच्या पाण्यावर दिसू लागलं. काका चालू लागले. दिवस मावळून गेल्यानंतरची वेळ आहे. अंतःकरणातला तो आनंद आहे. चंद्रभागेच्या समोर नमस्कार करून पाऊलं मध्ये चालू लागली. कसली तरी अनामिक धन्यता गोरोबा काकांच्या अंतःकरणाला जाणवली. डोळ्यात आनंदाचे भाव उमटले. अंतःकरणात वाटलं यासाठीच तर पंढरीची वारी करायची आहे ना. मग मात्र बघा, कुठली तरी अदृश्य शक्ती आपल्याला ओढते आहे. अशा स्थितीत गोरोबा काका चालू लागले. मन अधीर झालं. पायांचा वेग अजून जास्त वाढला. संती रामी आपल्या पाठीमागून येतायत का नाही येत हे सुद्धा बघायचं भान राहिलं नाही या महात्म्याला. धावू लागले पाय. धावता धावता महाद्वाराच्या जवळ कधी आले कळलं सुद्धा नाही. वर पाहिलं, पंढरीरायाच्या शिखरावरती भगवी ध्वजा फडकते आहे. ही भगवी ध्वजा सुद्धा ओळख असल्यासारखी गोरोबा काकांच्याकडे बघून हसली असेल. गोरोबा काकांनी तिला सुद्धा नमस्कार केला असेल. आणि त्यानंतर महाद्वाराच्या पहिल्याच पायरीवर गोरोबा काकांनी आपलं मस्तक टेकविलं. मनात बेचैनी जाणवत होती. मन अधीर झालं होतं. अंतःकरण धडधडत होतं. आणि अशा अवस्थेत गोरोबा काका गाभाऱ्यात प्रवेश करते झाले. समोर युगान युगाचा साक्षीदार हसत मुखाने उभा होता. समोर युगान युगाचा साक्षीदार हसत मुखाने उभा होता. स्वागतासाठी, एका भक्ताच्या स्वागतासाठी देव सुद्धा त्या ठिकाणी हात पसरून उभा होता. बघा, गोरोबा काकांनी देवाकडे पाहिलं. गोरोबा काकांची दृष्टी देवाकडे लागली. गोरोबा काकांना देव दिसू लागला. देव दिसू लागला. कसा दिसू लागला हो देव? सुंदर होऊन गेलं. कमरेवरती कर ठेवून उभा असलेला सावळा श्रीहरी गोरोबा काकांना साद घालत होता. सावळा श्रीहरी बोलावतो आहे. गोरोबा काका त्याच्याकडे बघत आहेत. बघताना डोळ्यांना दिसते आहे तुळशीची माळा. तुळशी हार सुद्धा हेवा वाटत असेल त्या तुळशी माळेचा. मकर कुंडल तळपती श्रवणी. पंढरीरायाचं ध्यान कसं आहे? अरे गोड आहे रे तो. राजस आहे, सुकुमार आहे, मदनाचा पुतळा आहे.
सूर्याप्रमाणे तेजोपुंज आहे ना, असा गोरोबा काकांचा देव आहे बघा. गोरोबा काकांचा जो देव आहे ना, तो आपला हा पिता आणि तो आजोबा. वारकरी परंपरेच्या माणसांना संत माय बापासारखे, आणि तो बापाचा बाप, दोघेही बाप अलौकिक असलेले, जन्म दिलेला लौकिक बाप, देव आणि संत अलौकिक बाप. वैचारिक दृष्टीने आम्ही त्याचे पुत्र आहोत, आम्ही पुत्रवत आहोत. गोरोबा काका देवाकडे बघतायत, डोळे पाणावले बघा काकांचे, डोळे पाणावले. अंतःकरणात भावना उमटली, हे देवराया माझ्या घरी आलास रे, आणि माझ्या घरात कसली कामं केलीस, कसली कसली कामं केलीस. मी ओळखू सुद्धा शकलो नाही तुला, आणि तू ओळख नाही दिलीस. देवा नको नको ती कामं मी तुला करायला लावली. हे जगन्नाथा, डोळे पाण्याने डबडबले आहेत, पण डबडबलेल्या डोळ्यांनी अंतःकरण मात्र बोलत आहे. तुझी ओळख मला पटू नये आणि माझा मोडका संसार सांभाळण्यासाठी तू यावं. डोळ्यातून अश्रुधारा खाली ओघळू लागल्या, मनातल्या भावना अश्रू वाटे पाझरू लागल्या. हातांनी चरणांना घट्ट पकडलं बघा, आणि नजर जरी श्रीमुखाकडे असली तरी डोळ्यातून जी आसव पडत होती, ती आसव पायांची महापूजा करत होती. मंडळी, आम्ही अभिषेक करतो, दही, दूध, तूप, मध, साखर, या भक्त राजानं अभिषेक केला होता, अश्रूंचा अभिषेक. अरे तो साधा अभिषेक नाही रे, महाभिषेक आहे. डोळ्यातून आसव जी गळतायत ना, ती आसव विठ्ठल चरणांवरती पडत होती, आणि अंतःकरण देवाची पूजा करत होत. चैतन्यावर श्रद्धा वर्षाव होत होता बघा, पावित्र्यावर सात्विकत्व समर्पित होत होत. आता संती रामी पुढे झाल्या. देहभान विसरलेला यांचा देव समोरच्या देवाला आर्त हाक मारत होता. त्यांनी दर्शन केलं. गोरोबा काकांना हलकेच हाक मारली. हाक मारल्यानंतर गोरोबा थोडेसे भानावरती आले. पुन्हा एकदा श्रीहरीला नमस्कार झाला. बाहेर आले. बाहेर आले. चालता चालता रखुमाईच्या मंदिरात पोचले. आई रखुमाईच्या चरणी माथा टेकविला गेला. आई समोर बाळ उभा आहे. दर्शन झालं. गोरोबा काका तिथं उभा आहेत. या दोन सुना मात्र पुढा गेल्या, रखुमाईच्या सुना. इकडच्या रखुमाईची सून इकडच्या रखुमाई पुढे गेली आहे. आणि संताबाई रुक्मिणीजींजवळ डोळ्यातल्या आसवांनिशी म्हणाल्या, आई माझं एकुलतं एक लेकरू गेलं ग. एकुलतं एक लेकरू गेलं म्हणून दुसरं लग्न करविलं, तर तिथही देवाची शपथ आडवी आली. ती आमचं तर ऐकत नाहीत. आई तू तुझ्या स्वामीला सांगणं. तुझ्या स्वामीनं जर माझ्या स्वामीला सांगितलं तर त्याचा शब्द ते मोडणार नाहीत. काहीतरी कर आई. एक आई बोलतीये दुसरी आई जवळ. रुक्मिणीनं कदाचित ऐकलं असेल बघा, ऐकलं असेल. मनातून काहीतरी आशीर्वाद सुद्धा दिला असेल. दर्शन झालं. बाहेर आले. बाहेर आले तर चोखोबाराया एका कोपऱ्यामध्ये उभा होते. सगळे त्यांच्या जवळ गेले. चोखोबारायांच्या चरणांना स्पर्श झाला. चोखोबाराया सुद्धा गोरोबा काकांच्या पायाला नमस्कार करते झाले. दोघांनी एकमेकांची दर्शन घेतली
दर्शन सोहळा संपला आणि त्याच्यानंतर संत चोखोबाराय गोरोबा काकांना न बोलता संतामाईला म्हणाले, संता का गोरोबा काकांच्या अर्धांगिनी आहेसा तुम्ही. तसं तुम्हाला सांगायची गरज नाही, पण मनात आलंय म्हणून बोलतो. अहो, मृत्तिकेचे घट केले नाना परी, नाव ठेविले रांजण माथण घागरी. विराली मृत्तिका फुटले घट, प्राणी का फुकट शोक करी. आतमध्ये तक्रार केली होती ना, कदाचित यांच्या अंतःकरणाला ती कळली होती की काय कुणास ठाऊक. बघा, चोखोबाराय म्हणतात, मृत्तिकेचे घट केले नाना परी. माती तीच आहे, तिच्यापासून वेगवेगळे घट निर्माण होतात. नाव ठेविले रांजण माथण घागरी. विराली मृत्तिका, फुटले घट फुटण्यासाठी आलेले असतात ना, ते घट काय आणि हे घट काय, कधीतरी फुटणार. विराली मृत्तिका फुटले घट, प्राणी का फुकट शोक करी. चोखोबाराया असं म्हणाल्यानंतर संताबाई म्हणाल्या, चोखोबाराया तुम्ही सज्जन सत्पुरुष माणसं, तुम्हाला शोभतं हे बोलणं, पण आम्ही बाया माणसं आई पण सोबत घेऊन चालतो. आणि एका आईला संसाराच्या एवढं वेगळं कसं होता येईल. तुम्ही सज्जन आहात, संत आहात, तुम्हाला जमेल हे, पण आमच्या भोवती संसाराची ती माया, त्यातून सहजतेनं बाहेर नाही पडता येत. तुम्ही तुमचा परमार्थ सांभाळा. तुमच्या परमार्थाला पोषक असलेला संसार जरी आम्हाला सांभाळता आला ना, तर आमचा परमार्थ झाला. संताक्का बोलली. बघा, चोखोबारायांना कदाचित कळलं असेल